हाय स्टुडंट्स, आज आपण अभ्यास करणार आहोत। आपला पुढचं प्रकरण आहे 15वे प्रकरण क्रमांक 5। आपला परिसर 1। आपला परिसर म्हणजे काय तर आपल्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी, निसर्ग, ह्या निसर्गामध्ये पाणी, वनस्पती, झाडे, हवा हे सगळे काय आहेत, निसर्गाचे घटक आहेत। तर अशाच प्रकारे परिसरामध्ये कोणकोणत्या आपल्याला गोष्टी आढळतात ह्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत। प्रकरण क्रमांक 15 आपला परिसर 1। आता ह्यामध्ये पहा, पान नंबर 15 वरती वेगवेगळी चित्रे दिलेली आहेत, चित्रे दुकाने दिलेली आहेत। आता काय म्हटलेलं आहे, चित्रे पहा सांगा। ह्यामध्ये सुरुवातीला चित्र दिलेलं आहे। पहा, चित्रामधून आपल्याला समजतं कोणतं दुकान आहे, किराणा मालाचे दुकान आहे। एक व्यक्ती आहेत, काय खरेदी करत आहेत वस्तू, त्यांना जी जी हवी असेल ते, आणि दुकानदार काय करत आहेत, माल त्यांना ती वस्तू देत आहेत। मग किराणा मालाच्या दुकानामध्ये आपल्याला कोणकोणत्या वस्तू मिळतात, ह्यामध्ये पहा, तूर डाळ, तांदूळ, साखर, चहा पावडर हे सगळं कुठे मिळत असतं आपल्याला, किराणा मालाच्या दुकानामध्ये। आपल्याला स्वयंपाकासाठी ज्या ज्या वस्तू लागतात ह्या सर्व वस्तू आपण किराणा मालाच्या दुकानामधून आणतो। तर पुढच्या चित्रामध्ये पहा, कोणतं चित्र दिसत आहे, विविध वस्तू भांडार। ह्या चित्रावरून आपल्याला समज, मुलगा काय करत आहे, स्कूलला जाण्यासाठी तयार आहे, त्याच्या पाठीवरती बॅग आहे, आणि एक बाई आहेत, काय करत आहेत, त्याला वस्तू त्या देत आहेत। म्हणजे काय, स्कूलसाठी आपल्याला शाळेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात, म्हणजेच पेन्सिल असेल, इरेजर, वही, पुस्तक, हे सगळे आपण कुठे आणतो, कुठून मिळतं हे सर्व, विविध वस्तू भांडार या दुकानातून। पुढचं चित्र दिसत आहे, कापड दुकान। आपण आईबाबांबरोबर कपडे खरेदी करण्यासाठी जातो। वेगवेगळ्या आपल्याकडे सण असतात, त्या सणामध्ये उदाहरणार्थ दिवाळी झाली, दिवाळीमध्ये आपण छान छान असे कपडे घालतो, किंवा लग्न असेल आपल्या घरी, कोणा भाऊ बहीण यांच्या लग्नामध्ये, बर्थडे आपला वाढदिवस असेल, त्यावेळी आपण काय करतो, त्यावेळी आपण कपडे खरेदी करत असतो। तर हे कपडे खरेदी करण्यासाठी आपण कोणत्या दुकानामध्ये जात असतो, कापड दुकानामध्ये जात असतो। ह्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटीचे, वेगवेगळ्या रंगाचे कपडे आपल्याला मिळत आहेत। आता हे चित्रामध्ये पहा, दुकानदार आहेत, एक बाई आहेत, एक व्यक्ती आहेत, ते काय करत आहेत, कपडे खरेदी करत आहेत। हे कपडे खरेदी करण्यासाठी आपण कोणत्या दुकानामध्ये जातो, कापड दुकान। पुढचं चित्र पहा, सायकल दुरुस्ती। आता चित्रावरून दिसत आहे, मुलगी उभी आहे, हे व्यक्ती हे काय करत आहेत की सायकल दुकानदार आहेत, ते काय करत आहेत, सायकल दुरुस्त करत आहेत। बाबा, आपल्या घरी बाबा असतील किंवा भाऊ असेल, सायकल वापरतात सर्वजण, आजी आजोबा हे काय करत असतात, सायकल वापरत असतात। मग एखाद्या वेळी ती सायकल बिघडली तर ती दुरुस्त करण्याचं काम कोण करत असतात, सायकल दुकानदार करत असतात। तर सायकल दुरुस्त करण्यासाठी आपण कोणत्या दुकानात जातो, सायकल दुरुस्ती। पहा, किराणा मालाच्या दुकानामध्ये आपण वेगवेगळे साहित्य आणतो, कोणते, स्वयंपाकासाठी लागणारे साखर, तेल, त्यानंतर तांदूळ, वेगवेगळ्या डाळी, गहू, ज्वारी, बाजरी, ह्या सगळ्या वस्तू, मीठ, ह्या सगळ्या वस्तू कुठे मिळतात आपल्याला, किराणा मालाच्या दुकानामध्ये। विविध वस्तू भांडार यामध्ये आपल्याला शालेय उपयोग, म्हणजे शाळेसाठी ज्या ज्या वस्तू लागतात, पॅड असेल, पेन, पेन्सिल, हे सगळे कुठे मिळतात, विविध वस्तू भांडार या दुकानामध्ये। खाली दिलेला आहे कापड दुकान। ह्या कापड दुकानामध्ये वेगवेगळे कपडे, वेगवेगळ्या रंगाचे, आपल्याला जे जे आवडतील हे कपडे कुठे मिळतं, कापड दुकान। आणि पुढचं चित्र आहे सायकल दुरुस्ती। आपले सायकल खराब झाले असेल तर दुरुस्त करण्याचं काम कोण करतात, की सायकल दुकानदार। तर अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 15 आपला परिसर 1 ह्या पाठाचा आज आपण अभ्यास केलेला आहे। पुढील भाग आपण पुढच्या तासाला अभ्यासू।
बाय.